ठाण्याच्या महापौरपदी शर्मिला पिंपोळकर विराजमान झालेल्या आहेत। पिंपोळकरांकडून महापौर पदाची सूत्र हाती घेण्यात आलेली आहेत। पिंपोळकर ठाणे महापालिकेच्या 23व्या महापौर आहेत। भाजपचे कृष्णा पाटील उपमहापौरपदी विराजमान झाले। ठाणे महापालिका शिवसेनेच्या शर्मिला पिंपोळकर यांची महापौरपदी बिनविरोध निवड झालेली आहे, तर उपमहापौरपदी भाजपचे कृष्णा पाटील यांची निवड झाली आहे। शिवसेनेतील बंडानंतर झालेल्या ठाणे महापालिका निवडणुकीत एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेनं बाजी मारत सर्वाधिक 71 जागांवर विजय मिळवला। आता महापौर पदांवर शिंदेच्या शिवसेनेच्या शर्मिला पिंपोळकर विजय झालेल्या आहेत। अनुसूचित जाती महिला प्रवर्गासाठी महापौर पद राखीव आहे। ठाणे शहरामध्ये विकास कामं तर आपल्या मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या हातून केली गेलेली आहेत। तरीही कुठेतरी जी काही विकास कामं राहिलेली असेल ती आपण महापौर आणि उपमहापौर या दोघांनी मिळून करण्यात येतील